आपण एका छोट्याशा गावातील एक लहान मुलगा असलो किंवा एका मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकवणारे मोठे प्रोफेसर, जोपर्यंत आपल्याजवळ इंटरनेट आहे तोपर्यंत गुगल आपल्याला एकसारखी माहिती पुरवेल आणि गुगलने हे काम सदैव करतच राहावे. ही वाक्य आहेत गुगलचे सध्याचे CEO सुंदर पिचाई यांचे. 10 ऑगस्ट 2015च्या रात्री आपण जेव्हा बरेच जण गाढ झोपत होतो तेव्हा टेक्नॉलॉजीच्या दुनियेत सुंदर पिचाई भारताचे नाव रोशन करत होते. इतिहासात पहिल्यांदाच भारतीय वंशाचा एक व्यक्ती ग्लोबल सर्च इंजिन गुगलचे नेतृत्व करण्यासाठी सज्ज झाला होता. ज्या भारतीयांनी टेक्नॉलॉजीच्या दुनियेत यश मिळवले आहे त्यामध्ये सुंदर पिचाई यांचे नाव आणि त्यांनी मिळवलेले यश हे खूपच खास आहे. ही एक अशा करिअरची गोष्ट आहे जी तमिळनाडूमधील मदुरईच्या गल्लीतून सुरू होऊन वर्ल्ड टेक्नॉलॉजीमधील सर्वात मोठी कंपनी गुगलच्या CEO बनण्यापर्यंतचा खडतर प्रवास करते. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच आमचा चॅनल सायन्स आणि बरंच खायला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. 12 जुलै 1972 तामिळनाडूमधील मदुरई शहरात एका मध्यमवर्गीय घरात सुंदर पिचाई यांचा जन्म झाला. त्यांचे वडील रघुनाथ पिचाई त्यावेळेला जनरल इलेक्ट्रिक कंपनीमध्ये एक इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणून काम करत होते आणि त्यांची आई स्टेनोग्राफरचं काम करत होती. टेक्नॉलॉजी आणि त्यांचा लहानपणीचा एक संबंध म्हणजे त्यांच्या घरी असलेला एक रोटरी फोन. जेव्हा त्यांची आई आजारी होती आणि ब्लड रिपोर्ट आणण्यासाठी सुंदरला खूप दूर जावे लागले आणि तिथे गेल्यावर रिपोर्ट तयार होईपर्यंत आणखीन खूप वेळ वाट पाहावी लागली. आणि जेव्हा त्यांच्या वडिलांनी आपल्या घरी रोटरी फोन घेतला तेव्हा ते खूपच खुश झाले. तेव्हापासून ते कॉल करूनच रिपोर्ट आणण्यासाठी जाऊ लागले. त्यामुळे रिपोर्ट आणण्यासाठी लागणारा त्यांचा बराच वेळ वाचू लागला. या एका घटनेमुळे त्यांना एक गोष्ट लहानपणी समजली की कशा पद्धतीने टेक्नॉलॉजी आपला किमती वेळ वाचवू शकते. याशिवाय लहानपणापासूनच त्यांच्याकडे नंबर लक्षात ठेवायची एक वेगळीच प्रतिभा होती. ते त्यांच्या रोटरी फोनवर जो पण नंबर डायल करायचे तो त्यांच्या लगेच लक्षात राहायचा. लहानपणापासूनच त्यांना वाचनाची आवड निर्माण झाली होती. अभ्यासाबरोबरच त्यांनी आपल्या मित्रांबरोबर क्रिकेट खेळायला पण आवडायचे. मदुरईमध्ये घालवलेले त्यांचे बालपण त्यांना प्रत्येक फील्डमध्ये ऑलराऊंडर बनवण्यासाठी एकदम उपयुक्त ठरले. त्यानंतर त्यांनी चेन्नईमधील जवाहर विद्यालयामध्ये टॉप करून IIT खडगपूरमध्ये एक सीट मिळवली. सुंदर पिचाई अशा वेळी इलेक्ट्रॉनिकच्या फील्डमध्ये काम करत होते जेव्हा सिलेबसमध्ये इलेक्ट्रॉनिक्सवर आधारित कोणताच वेगळा कोर्स नव्हता. सुंदर जेव्हा पहिल्यांदाच खडगपूरमध्ये गेले तेव्हा त्यांनी तिथे पाहिले की कसं प्रत्येकजण अगदी सहजरित्या इतरांना अबे साले म्हणून हाक मारत असत आणि म्हणून त्यांनी पण एका मेसमध्ये एका व्यक्तीला अबे साले म्हणून हाक मारली आणि त्यानंतर गोष्टी एवढ्या बिघडल्या की त्यांना एक दिवस मेस बंद करावी लागली. IIT मध्ये असतानाच सुंदर अंजलीला भेटले. कॅम्पसमधील प्रत्येक लव्ह स्टोरीप्रमाणे सुंदर आणि अंजली यांच्या लव्ह स्टोरीमध्ये पण त्यांच्या मित्रांनी त्यांना खूपच साथ दिली. कॉलेज पूर्ण झाल्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी अमेरिकेत गेले. तिथे जाण्यासाठी लागणाऱ्या खर्चासाठी त्यांच्या वडिलांना आपल्या वर्षभराच्या पगारा एवढी रक्कम जमा करावी लागली. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन भेटल्यामुळे त्यांनी आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच विमानाने प्रवास केला. तिथे गेल्यानंतर त्यांना एक गोष्ट मात्र प्रकर्षाने जाणवली, अमेरिका खूपच महाग आहे. त्यांना तिथे आपल्या फॅमिलीची आणि पत्नी अंजलीची खूपच आठवण यायची. तिथून घरी कॉल करण्यासाठी त्यांना एका मिनिटासाठी $2 इतका खर्च करायला लागायचा. त्यावेळेला अमेरिकन युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेणं ही एक खरोखरच मोठी गोष्ट होती. जिथे IIT मध्ये असून पण त्यांना कम्प्युटरवर काम करायला खूपच कमी संधी मिळायची. याउलट अमेरिकेत मात्र कम्प्युटरने भरलेल्या लॅबमध्ये बसून पाहिजे तेव्हा कम्प्युटरचा वापर करता येऊ लागला. याच वेळी त्यांनी मटेरियल सायन्स आणि सेमीकंडक्टर फिजिक्सचा अभ्यास करण्यासाठी स्कॉलरशिप पण मिळवली होती. 2004 मध्ये एप्रिल फुल्स डेला त्यांनी गुगल जॉईन केले आणि विशेष म्हणजे त्याच दिवशी Gmailला पण संपूर्ण जगाच्या समोर आणले गेले होते. सुंदर पिचाई यांना त्यांच्या जीवनात गुगल आणि इंटरनेट यांच्याबद्दल आवड निर्माण करणारी एक गोष्ट म्हणजे त्यांना असं वाटत होतं की इंटरनेट एक चांगला इक्विलायझर म्हणून काम करू शकतं. आपण एका लहान गावातील एक मूल असू किंवा एका मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर, जोपर्यंत आपल्याजवळ इंटरनेट आहे तोपर्यंत गुगल सर्वांसाठी सारखेच रिझल्ट दाखवेल आणि गुगलने हे काम सदैव करतच राहावे. सुंदर पिचाई यांना फक्त समाजातील एका स्तरासाठी टेक्नॉलॉजी बनवायची नव्हती तर समाजातील प्रत्येक घटकाजवळ टेक्नॉलॉजी पोहोचवायची होती. सुंदर 2004 मध्ये गुगलमध्ये सामील झाले होते आणि तिथेच त्यांचे करिअर खूप तेजीने वाढू लागले. ज्याचं मुख्य कारण होतं गुगल क्रोमची जबरदस्त सफलता.
हा त्यांचाच विचार होता की गुगलचा एक स्वतःचा ब्राउझर असावा. खरं तर सुरुवातीला या विचारांना सिनियरचं समर्थन भेटलं नाही, पण सुंदरच्या या आयडियाबद्दल त्यांना असलेला प्रचंड आत्मविश्वास बघून गुगलचे संस्थापक लेरी पेज आणि सर्गे ब्रेन हे पण त्यासाठी तयार झाले. या प्रोडक्टमुळे संपूर्ण जगाची काम करण्याची पद्धतच बदलली आणि सुंदर पिचाई इंटरनॅशनल लेवलवर खूपच फेमस झाले. आज गुगल क्रोम जगातील सर्वात जास्त वापरला जाणारा ब्राउझर आहे. सुंदर पिचाई यांचा स्वभाव असा आहे की ते शांतपणे आणि अगदी सहजरित्या प्रॉब्लेम सोडवतात. 2012 मध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली अँड्रॉइड फोनचे पहिले व्हर्जन लॉन्च केले गेले. आज अँड्रॉइडने जगातील प्रमुख ऑपरेटिंग सिस्टीममध्ये आपली जागा मजबूत केली आहे. आज सुंदर पिचाई आपली पत्नी आणि 2 मुलांसोबत राहतात. त्यांची पत्नी सुद्धा एक सफल उद्योजक आहे. काही रिपोर्टनुसार जेव्हा सुंदरला अनेक कंपनीतून ऑफर भेटत होत्या तेव्हा अंजलीनेच त्यांना गुगलमध्ये राहण्यासाठी मोटिवेट केले होते. त्यांना ट्विटर आणि याहूमधून सुद्धा सिनियर रोलसाठी बोलवले गेले होते. 2014 मध्ये तर त्यांना मायक्रोसॉफ्ट कंपनीचे CEO पदासाठी मजबूत दावेदार मानलं जात होतं, पण त्यांनी गुगल सोडलं नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की 2015 मध्ये त्यांना गुगलचे CEO म्हणून घोषित केले गेले आणि आज ते गुगल आणि अल्फाबेट या 2 कंपनीचे CEO आहेत. जिथे त्यांना पहिल्यांदा अमेरिकेत जाण्यासाठी आपल्या वडिलांच्या 1 वर्षाच्या पगाराचा सहारा घ्यावा लागला, तिथे आज त्यांना प्रत्येक दिवशी 5.87 करोड एवढी सॅलरी मिळू लागली आहे. You want to aim high enough that you fail, a few times. I think that's the natural part of the process. If you work on really difficult things, you're better off because you have no competition. Others aren't working on that difficult a problem. And even if you fail, you end up doing something great in the process. जी माणसं पण आपल्या जीवनात सफल झाले आहेत त्यांच्या आयुष्यात संकटाचा आणि अडचणींचा एक वेगळाच वाटा असतो. आपल्या जीवनात सफल होणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा भूतकाळ हा एकदम सुखद असता, तर आपल्यासारख्या बऱ्याच जणांना त्यांचे भाग्य अजून चमकणे बाकी आहे अशी कोणतीच प्रेरणादायक गोष्ट भेटली नसती. एक गोष्ट आहे जी खऱ्या विजेत्यांना इतरांपेक्षा वेगळे बनवते, ती म्हणजे त्यांची असलेली जबरदस्त इच्छाशक्ती. आणि सुंदर पिचाई हे याचे एक उत्कृष्ट उदाहरण आहेत. चेन्नईमधील अशोकनगरच्या गल्लीतून सुरू झालेली ही गोष्ट अजून अमेरिकेतील सिलिकॉन व्हॅलीमध्ये चालू आहे. 80च्या दशकात रोटरी फोनचा नंबर लक्षात ठेवणाऱ्या त्या मुलाला कदाचित अंदाज पण नसेल की तो एक दिवस टेक्नॉलॉजीच्या दुनियेतील सगळ्यात मोठं नाव बनेल. सुंदर पिचाई यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमधून सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.